So today we are going to start with chapter number 12, that is pharmaceutical incompatibilities. So before going to start, I will tell you the learning objectives for the pharmaceutical incompatibility. So the drug incompatibility occurs when drugs are compounded together at a time of administration. So, in a simple term, it is defined as when two or more ingredients of a prescription are mixed together, the undesired change that takes place in the physical, chemical, or a therapeutic property of a medicament is termed as incompatibility. Okay, so in this chapter, we are going to understand the basics of pharmaceutical incompatibility. Also to know various types of pharmaceutical incompatibility, what are the different types of incompatibility. Then we are going to see the reasons behind these, and also we are going to see the remedies to eliminate the incompatibilities, also with the examples. So this is to be the objective of this chapter, that is pharmaceutical incompatibility. So from this, whenever you are going to answering any type of incompatibility, you have to provide your answer with example. Okay, so people take drug to improve person's conditions which may not work in the manner intended. Okay, so drugs are essential poisons when the dose taken is not stable due to the variety of reasons, right? So sagyana hi goshta tar nakkis mahit aahe ki jar drug ahe kiwa dose ahe ha proper manner madhe jar ghetla nahi kiwa to formulate proper manner madhe kela nahi tar to tya particular patient sathi poison act hoo shakto, barobar aahe? So handling of such drug, handling of dose of that particular drug is much more important. So the outcome may be contrary of what was expected, so it may even cause harm to the patient, right? So therefore it is important to know the symptoms that indicate a drug is doing its job properly or not properly. Okay, so this is due to the reason called as incompatibility, right? So as I have told, if during the formulation, if drug is not properly formulated, or while dispensing, if it is not properly dispensed, or while taking by the patient, if it is not properly taken, it definitely harm to the particular patient, and that is your incompatibility. Means what? The image is shown on your screen, in which first one is your milk, second one is your any drug, medicine, that is they have provided here tetracycline hydrochloride. Okay, so if you take that tetracycline hydrochloride with milk, what will be the consequence? It doesn't know to the patient. Okay, so by mistakenly, if a patient told that take the tetracycline hydrochloride with milk, it definitely harm to that patient, because milk contains protein, and when protein react or comes in contact with tetracycline hydrochloride, it produce harmful effect to the patient. So the action required to produce to that particular tetracycline hydrochloride will not be produced, right? Therapeutic activity cannot be produced by tetracycline, because it directly, when we take with milk, it interact with milk, and the resultant result will be the change. So milk barbar ghetlyavarti jo mala result bhetnar aahe, to definitely jo mi desired tetracycline cha effect asnar aahe tyachya peksha kuthe tari different asnar aahe. Okay, so this is your incompatibility.
Now, in other word, I can say that if you are going to see, able to see this screen, here is your pharmacist and here is your patient. The pharmacist have prescription, and by mistakenly if he read wrong, he thinking that take 2 capsules 3 times a day or something. So manje kay tha pharmacist ne jar counseling kartana chakit sangitla ki 2 capsule divsatun 300 vela gya asa tene jar read kela ani tya patient la dila tar kay hoil almost 600 capsule to khein eka divsat. So tya patient cha kay hoil te tumhi consider karu shakta. Okay, so such kind of error or such kind of issue, I can say in this manner, incompatibility. म्हणजे असे जे प्रॉब्लेम येत आहेत त्या प्रॉब्लेमला आता इथे मी वर्ड रिप्लेस करतोय इनकम्पॅटिबिलिटीने. ओके, म्हणजे 2 इन्ग्रेडियंट जसं मगाच्या इमेजमध्ये होतं की टेट्रासायक्लिन आणि मिल्क, ह्याच्याने जो मला थर्ड रिझल्ट जो भेटला आहे जो एक्सपेक्टेड नव्हता, राईट, मिल्क बरोबर टेट्रासायक्लिन घेणं मला एक्सपेक्ट नव्हतं, वॉटर बरोबर घ्यायला पाहिजे होतं, ते मिल्क बरोबर घेतलं गेलं, बरोबर आहे. त्याच्यामुळे मला एक रिझल्ट जो भेटला आहे थेरापेटिक तो मला डिझायर्ड रिझल्ट नव्हता, त्याला मी इनकम्पॅटिबिलिटी म्हणतो. देन इन दिस इमेज आय हॅव टोल्ड यू दॅट द फार्मासिस्ट काउन्सिल दॅट काउन्सिलिंग ऑर दॅट डिस्पेन्सिंग वॉज रॉंगली रिडिंग द प्रिस्क्रिप्शन अँड डोस टेकन बाय द पेशंट इज रॉंग, दॅट इज अगेन इनकम्पॅटिबिलिटी, बिकॉज आय डोंट वॉन्ट ऑर दॅट प्रिस्क्रिप्शन डझंट मीन दॅट यू हॅव टू टेक कॅप्सूल 3 times a day. सो दिस इज काइंड ऑफ इनकम्पॅटिबिलिटी. ओके, सो सिम्पली आय कॅन डिफाईन माय फार्मास्युटिकल इनकम्पॅटिबिलिटी ॲज व्हेन 2 or more इन्ग्रेडियंट्स ऑफ अ प्रिस्क्रिप्शन आर मिक्स टुगेदर, द अनडिझायर्ड चेंज दॅट मे टेक्स प्लेस इन द फिजिकल, केमिकल ऑर थेरापेटिक प्रॉपर्टी ऑफ द मेडिकमेंट इज टर्म ॲज इनकम्पॅटिबिलिटी. म्हणजे एका प्रिस्क्रिप्शन मध्ये जेव्हा 2 इन्ग्रेडियंट मिक्स केले जातात, ओके, आणि त्याच्यानंतर मिक्स केल्यानंतर जो चेंज असणार आहे त्या फॉर्म्युलेशनमध्ये किंवा त्या डोसमध्ये, तो चेंज असणारा हा डिझायर चेंज असणारा किंवा फिजिकल, केमिकल किंवा थेरापेटिक प्रॉपर्टीमध्ये जो चेंज येणार आहे, जो डिझायर चेंज नसणार आहे त्यालाच मी अनडिझायर चेंज म्हणतोय, त्या चेंजला मी इथे इनकम्पॅटिबिलिटी म्हणतोय. एकदम सिम्पल लँग्वेजमध्ये जर सांगायचं झालं तर मला सोडियम क्लोराईड आणि वॉटरमध्ये मिक्स करायचं होतं आणि त्याच्यामध्ये त्या कलरला मला एक रेड कलर प्रोव्हाइड करायचा होता, असं एक माझं फॉर्म्युलेशन आहे, कन्सिडर करा एक सिम्पल फॉर्म्युलेशन आहे. असं एक प्रिस्क्रिप्शन जनरेट केलं, मी सोडियम क्लोराईड घेतलं, वॉटर घेतलं आणि एक कलरिंग एजंट घेतला. तो कलरिंग एजंट जेव्हा मी ॲड केला तेव्हा काय झालं आहे, pH चेंज झाला माझ्या सोल्युशनचं आणि सोडियम क्लोराईड जो ऑलरेडी वॉटरमध्ये डिझॉल्व झाला होता तो काय झाला, प्रेसिपिटेट झाला. ओके, पण मला काय करायचं होतं, एक होमोजेनियस सोल्युशन प्रिपेअर करायचं होतं ज्याच्यामध्ये सोडियम क्लोराईड डिझॉल्व असेल आणि एक त्याला एक डिसेंट ॲट्रॅक्टिव्ह कलर असेल, हे माझं प्रिस्क्रिप्शन होतं. पण मी तो कलरिंग एजंट जो चुकीचा चूज केला आणि त्याच्यामुळे सोडियम क्लोराईड जो ऑलरेडी डिझॉल्व होता त्याचं प्रेसिपिटेशन झालं, दॅट इज माय इनकम्पॅटिबिलिटी, राईट. सो अशा इनकम्पॅटिबिलिटी जर झाल्या फॉर्म्युलेशनमध्ये तर काय होणार आहे, इट डेफिनेटली हार्मफुल टू माय पेशंट. सो ॲज इन द डेफिनेशन इट वॉज टेल दॅट अनडिझायर्ड चेंज टेक्स प्लेस इन द फॉर्म ऑफ फिजिकल, केमिकल अँड थेरापेटिक प्रॉपर्टी ऑफ द मेडिकमेंट इज टर्म ॲज इनकम्पॅटिबिलिटी. म्हणजे त्याच्या फिजिकल फॉर्ममध्ये चेंज होईल, केमिकल फॉर्ममध्ये चेंज होईल ऑर थेरापेटिक प्रॉपर्टीमध्ये चेंज होईल, राईट. सो जसं मी एक्झाम्पलमध्ये सांगितलं की सोडियम क्लोराईड डिझॉल्व नाही झाला आणि सेडिमेंट झालं, बरोबर आहे, सेटल डाऊन झालं, तर फिजिकल चेंज झाला. ओके, केमिकल चेंजमध्ये मी सपोज टू बी pH चेंज झाला असेल त्याच्यामुळे तो चेंज झाला असेल, त्याच्यानंतर जर सेम फॉर्म्युलेशन मी जर कन्झ्युम केलं तर डेफिनेटली काहीतरी थेरापेटिक चेंज होणारच आहे, कारण तिथे डिझॉल्युशन त्या सोडियम क्लोराईडचं प्रॉपरली झालं नव्हतं. सो सच काइंड ऑफ चेंजेस आर अनडिझायरेबल अँड अनडिझायर्ड, सो दीज आर टर्म्स ॲज अ इनकम्पॅटिबिलिटी. Now, this incompatibility or pharmaceutical incompatibility, I can classify in 3 types.
First one is your physical incompatibility. Second one is your chemical incompatibility. And third one is your therapeutic incompatibility. म्हणजे काय हा ज्या इनकम्पॅटिबिलिटी असणार आहे एखादी दोन इन्ग्रेडियंट मी एकत्र आणल्यावरती एकतर तो फिजिकल फॉर्म चेंज करेल. फिजिकल फॉर्म कोणाचा असेल मग तो फॉर्म्युलेशनचा असेल. राईट, सो इट इज रिलेटेड टू क्वाइट फॉर्म्युलेशन. म्हणजे मी टॅबलेट बनवणार आहे, कॅप्सूल बनवणार आहे, एखादा लिक्विड डोसेज फॉर्म बनवणार आहे. तर दोन इन्ग्रेडियंट मी एकत्र आणल्यानंतर त्याचा फिजिकल फॉर्म चेंज होणार आहे. सॉलिडचं लिक्विड होईल, मॉइस्ट होईल, किंवा जर लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर प्रेसिपिटेशन होईल, किंवा इमल्शन असेल तर दोन फेज वेगवेगळे फॉर्म होतील, सस्पेन्शन असेल तर केक फॉर्मेशन होईल. ह्या ज्या काही इनकम्पॅटिबिलिटी आहेत ह्या फिजिकल फॉर्ममध्ये आपण कन्सिडर करतो. देन केमिकल इनकम्पॅटिबिलिटी मीन्स व्हॉट, मी जे दोन इन्ग्रेडियंट एकत्र करणार आहे, मिक्स करणार आहे, ह्या मिक्सिंग केल्यानंतर त्यांचं जे रिझल्टंट जो केमिकल स्ट्रक्चर मला पाहिजे होतं किंवा केमिकल रिॲक्शन जी मला पाहिजे होती एक्झॅक्टली त्यांच्यामध्ये दोघांमध्ये होण्यासाठी, तर ती झालीच नाही. आणि अल्टरनेट तिसरी केमिकल रिॲक्शन झाली तर त्याच्यामध्ये केमिकल इनकम्पॅटिबिलिटी म्हटली जाते. आणि थेरापेटिक इनकम्पॅटिबिलिटी म्हणजे काय, दोन केमिकल्स मी एकत्र केले, डिझॉल्व तर एकत्र झालेत पण ते दोन इन्ग्रेडियंट मी जेव्हा डिस्पेन्सिंग करणार आहे किंवा एखादा पेशंट मी घेणार आहे तेव्हा त्याने जी ॲक्टिव्हिटी, फार्माकोलॉजिकल ॲक्टिव्हिटी जी प्रोड्यूस करायला पाहिजे होती ती जर त्याने प्रोड्यूस केली नाही तर त्या ॲक्टिव्हिटीला ऑर त्या इनकम्पॅटिबिलिटीला मी थेरापेटिक इनकम्पॅटिबिलिटी म्हणतो. ओके, सो इन दिस वी आर गोइंग टू गो इन ईच अँड एव्हरी इंडिव्हिज्युअल इनकम्पॅटिबिलिटी इन डिटेल. ओके, सो दीज आर द थ्री इनकम्पॅटिबिलिटी यू मस्ट हॅव टू नो, फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी, केमिकल इनकम्पॅटिबिलिटी अँड थेरापेटिक इनकम्पॅटिबिलिटी. सो नाव वी विल डिस्कस ईच अँड एव्हरी इनकम्पॅटिबिलिटी इन डिटेल. सो फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी, सो इट इज अ एव्हिडन्स दॅट फेल्युअर ऑफ डग कंबाईन प्रॉपरली. फिजिकल इनकम्पॅटिबिलिटीमध्ये काय म्हणजे काय म्हणायचं आहे की फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी इज क्लिअर एव्हिडन्स दॅट युअर ड्रग कॉम्बिनेशन ऑर दॅट ड्रग ऑर टू इन्ग्रेडियंट दॅट यू हॅव मिक्स टुगेदर इज नॉट प्रॉपरली मिक्स, इट इज युअर फिजिकली इनकम्पॅटिबिलिटी. राईट, सो इन फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी इन्व्हॉल्व्स इंटरॅक्शन बिटवीन टू ऑर मोर सबस्टन्सेस विच लीड टू चेंज इन कलर, ओडर, टेस्ट, विस्कोसिटी अँड देअर मॉर्फॉलॉजिकल प्रॉपर्टीज. म्हणजे जेव्हा दोन इन्ग्रेडियंट एकत्र येतात, एकत्र आल्यानंतर त्यांनी जो रिझल्टंट त्यांचा जो कलर आहे तो चेंज झाला, त्याच्यानंतर त्यांचा ओडर चेंज झाला किंवा टेस्ट झाली, विस्कोसिटी चेंज झाली किंवा मॉर्फॉलॉजिकल प्रॉपर्टी त्यांची चेंज झाली. मॉर्फॉलॉजिकल प्रॉपर्टी लाईक युअर फ्लो प्रॉपर्टी. जर आता लिक्विड असेल तर त्याची विस्कोसिटी चेंज झाली, जर एखादा ड्राय पावडर असेल आणि दोन पावडर एकत्र आले तर त्यांची जी फ्लो प्रॉपर्टी आहे, अँगल ऑफ रिपोज असते किंवा टॅप डेन्सिटी आहे, ट्रू डेन्सिटी आहे, ह्या त्यांच्या ज्या डेन्सिटीमध्ये जर चेंज झाला त्यालाच आपण मॉर्फॉलॉजिकल प्रॉपर्टीज म्हणतो. ह्या सगळ्या प्रॉपर्टीजमध्ये जर त्यांचा चेंज झाला, यातल्या एखादी जरी कुठली प्रॉपर्टी जरी चेंज झाली तर त्या ठिकाणी मी काय म्हणू शकतो, फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी. And it is a result of insolubility, immiscibility, precipitation, liquefaction, adsorption, complexation of solid material. So in case of your liquid ingredient, there may be chances of insolubility, immiscibility, then chances of precipitation, liquefaction, then adsorption and complexation of solid material. त्याच्यामध्ये जे सॉलिड इन्ग्रेडियंट मी इन्कॉर्पोरेट केले होते त्याच्यामध्ये हे चेंजेस मिळू शकतात, त्यालाच मी काय म्हणू शकतो, फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी म्हणू शकतो. ऑल्सो इफ यू सी, फिजिकल इनकम्पॅटिबिलिटीज आर ऑफन कॉल्ड फार्मास्युटिकल इनकम्पॅटिबिलिटीज अँड आर इव्हिडन्स बाय द फेल्युअर ऑफ ड्रग विच इज टू बी कंबाईंड प्रॉपरली. सो इन फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी इट इन्व्हॉल्व्स द इंटरॅक्शन बिटवीन टू ऑर मोर सबस्टन्सेस विच लीड टू चेंज इन कलर, ओडर, टेस्ट, विस्कोसिटी अँड मॉर्फॉलॉजी दॅट आय हॅव ऑलरेडी टोल्ड. सो इट मे कॉज अनस्लाइटली नॉन युनिफॉर्म प्रोडक्ट्स फ्रॉम विच रिमूवल ऑफ ॲक्युरेट डोस इज व्हेरी डिफिकल्ट. राईट, सो याच्यामुळे होतं काय, एकदा इनकम्पॅटिबिलिटी झाली की जो ॲक्युरेट डोस आहे त्याला आपल्या कॅल्क्युलेट करू शकत नाही किंवा त्याला आपण प्रॉपरली मेजर करू शकत नाही. So ingredients such as oil and water which are physically repellent to each other and substances that are insoluble in water or
in the prescribed vehicle are primary example of physical incompatibility. So this incompatibility depends on your primary, on the relative solubility, then which is evidenced by the failure of ingredient to combine in such a way that to make a satisfactory product. So I hope you understand what is mean by exactly physical incompatibility. तर फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी म्हणजे काय हे तुम्हाला एक थोड्याफार प्रमाणात कळलं असेल, पण फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी झाले की नाही झाले हे आपण कशावरून आयडेंटिफाय करू शकतो. मी एखादे दोन इन्ग्रेडियंट घेतलेत तर ते प्रॉपर मिक्स झालेत की नाही झालेत की त्याच्यामध्ये इनकम्पॅटिबिलिटी झाले हे आपण कशामुळे ओळखू शकतो. सो दीज आर द फ्यू एक्झाम्पल्स ऑफ युअर फिजिकल इनकम्पॅटिबिलिटीज. म्हणजे जर ह्या एक्झाम्पल्स जे आता आपण बघणार आहोत त्यातली जर एखादी एक्झाम्पल्स तुमच्या जर फॉर्म्युलेशन करताना जर तुम्हाला जाणवली तर समजायचं आहे काय की आपल्याला फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी झालेली आहे. फॉर एक्झाम्पल युअर इमिसिबिलिटी मीन्स वॉट? इमिसिबिलिटी इन द रिझल्ट ऑफ द मिक्सचर ऑफ टू ऑर मोर इमिसिबल लिक्विड ऑर अन इमिसिबल सॉलिड विथ लिक्विड. फॉर एक्झाम्पल युअर ऑइल इन वॉटर. आता समजा जर तुम्ही दोन इन्ग्रेडियंट तुम्हाला चूज करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे हा ऑइल फॉर्ममध्ये आहे आणि तुम्ही सॉल्वंट चूज करताना वॉटर चूज केला, ओके. आता ऑइल आणि वॉटर दे आर कम्प्लिटली इमिसिबल टू इच अदर. सो इन दॅट केस युअर टू डिफरंट फेज विल बी हॅपन, ओके. सो जर तुम्हाला सिरप प्रिपेअर करायचा आहे, एखादं मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म प्रिपेअर करायचा आहे आणि त्या कंडिशनमध्ये तुमचा ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट ऑइलमध्ये आहे आणि तुम्ही सॉल्वंट चूज केलं वॉटर, जेव्हा तुम्ही मिक्सिंग करणार आहात प्रॉपरली त्याच्यानंतर तुम्हाला रिझल्टंट सोल्युशन काय भेटणार आहे? ऑल द इन्ग्रेडियंट्स ॲक्टिव्ह इन ऑर द कंपोनंट्स ऑफ दॅट फॉर्म्युलेशन आर डिझॉल्व्ह इन वॉटर अँड सम कंपोनंट्स ऑफ फॉर्म्युलेशन आर डिझॉल्व्ह इन वॉटर हु आर द वॉटर सोल्युबल. बट दिस सिस्टीम इज नॉट इन अ सिंगल फेज. आता ही जी सिस्टीम आपल्याला भेटली आहे ती काय झाली? सिंगल फेजमध्ये नाही आहे, राईट. सो ऑइल फेज अँड वॉटर फेज दिस टू डिफरंट फेज आर व्हिजिबल इन युअर फॉर्म्युलेशन. सो इन दिस केस आय कॅन से दॅट दिस इज अ इमिसिबल प्रिपरेशन अँड देर इज अ फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी इज हॅपन बिकॉज टू डिफरंट काइंड्स ऑफ फेज वी हॅव ॲडेड. सो हाऊ वी कॅन रेक्टिफाय दिस? आय विल गो फॉर अ व्हिगरस चेकिंग. म्हणजे आता जर मला हे रेक्टिफाय करायचं असेल, फार्मास्युटिकल इनकम्पॅटिबिलिटी तर झालेलीच आहे, मला प्रिपरेशन करायचं होतं पण ते झालं नाही आहे, दोन त्याचे डिस्टिंक्ट फॉर्म झालेत, आता जर ह्याला मला प्रॉब्लेमला रेक्टिफाय करायचं असेल तर मी काय करणार आहे? आय विल गो फॉर द व्हिगरस चेकिंग. मी कम्प्लिटली प्रॉपर ते जे आहे ते व्हिगरस चेकिंग करणार आणि जो ऑइल पार्टिकल्स आहेत, ऑइल ग्लोब्युल्स आहेत, त्यांना मी इनकॉर्पोरेट करायचा प्रयत्न करणार. त्याच्यानंतर मी अजून काय करू शकतो? इमल्शन आपण प्रिपेअर केलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जर सोल्युबलायझिंग एजंट किंवा इमल्सिफाईंग एजंट जर मी ह्याच्यामध्ये ॲड केले तर काय होणार आहेत? ऑइल पार्टिकल्स आहेत किंवा ऑइल ग्लोब्युल्स आहेत ते इव्हनली डिस्ट्रीब्यूट होऊ शकतात माझ्या वॉटरमध्ये, ओके. दॅट यू हॅव प्रॅक्टिकली हँडल्ड दॅट अँड आफ्टर दॅट आय कॅन मेक दॅट इमल्शन. जर आता जे ऑइल आणि वॉटर जे मी पहिल्यांदा मिक्स केलं होतं आणि जे दोन डिफरंट फॉर्मचं जर इन्ग्रेडियंट्सचं जे एक फॉर्म्युलेशन बनलं होतं ज्याच्यामध्ये दोन डिस्टिंक्ट फेज आहेत, ते मी एखाद्या पेशंटला देऊ शकतो का? नाही देऊ शकत, बिकॉज इट इज नॉट अ होमोजेनियस मिक्सचर. ऑइल अँड वॉटरचे जे पार्ट आहेत ते एकमेकांपासून कम्प्लिटली सेपरेट आहेत, कुठेही इव्हनली डिस्ट्रीब्युटेड नाही आहेत, ओके. सो फॉर दॅट आय हॅव टू मेक अ होमोजेनियस मिक्सचर बाय इनकॉर्पोरेटिंग माय ऑइल ग्लोब्युल्स इन टू माय वॉटर. सो ह्याच्या सारखं तुम्हाला एक वॉटरमध्ये तुमचे ऑइल ग्लोब्युल्स आहेत हे तुम्हाला इनकॉर्पोरेट करायला लागतील, राईट. सो दिस विल बी युअर रेक्टिफाईंग मेथड फॉर सच काइंड ऑफ इमिसिबिलिटी काइंड ऑफ इश्यू. सो दिस इज युअर फर्स्ट फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी. जर तुम्हाला इमिसिबिलिटी दिसते तर तुमचं डेफिनेटली फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी झालं आहे आणि पण जरी इनकम्पॅटिबिलिटी जरी झालं आहे तरी तुम्ही त्याला रेक्टिफाय करू शकता, ओके. सो सच काइंड ऑफ इनकम्पॅटिबिलिटी हाऊ टू बी अवॉइडेड इन अवर फॉर्म्युलेशन. देन नेक्स्ट एक्झाम्पल ऑफ युअर इनकम्पॅटिबिलिटी दॅट इज युअर इनसोल्युबिलिटी.
So if you see the change in pH, then change in your milli or surfactant chemical reaction or complex formation and co-solvents are the factors that affect the solubility of prescribed agent in a vehicle and may render it less soluble. Right? So in this case, the pharmacy should protect medicine against these factors. तर अशी कंडिशन जर झाली, चेंज इन पीएच असेल, मिलिंग प्रोसेस जर आपण केली, सर्फॅक्टंट ॲड केला, केमिकल रिॲक्शन ॲड केली, को सॉल्वंट ॲड केली, तर काय होणार आहे, जे ऑलरेडी डिझॉल्व पार्टिकल्स असतील तर त्यांची सोल्युबिलिटी चेंज होण्याचे चान्सेस आहे. सपोज टू की ही तुमची एक सिस्टीम आहे ज्याच्यामध्ये वॉटरमध्ये किंवा एखाद्या सॉल्वंटमध्ये तुम्ही सोल्यूट पार्टिकल डिझॉल्व केला, पण आता आपल्याला काय करायचं आहे, पीएच चेंज करायचं आहे, पीएच मेंटेन करायचं आहे, किंवा जे सॉलिड पार्टिकल्स इन्क्लूड केले त्याचं प्रॉपरली मिलिंग झालं नसेल, एखादं मला सर्फेस टेन्शन रिड्यूस करून ॲड करायचं आहे, एखादी केमिकल रिॲक्शन मला याच्यामध्ये करायचं आहे, सॉलिड पार्टिकल डिझॉल्व होत नव्हतं म्हणून मी को सॉल्वंट केलं आणि त्याच्यामुळे काय झालं, जो ऑलरेडी डिझॉल्व पार्टिकल आहे तो काय झाला, माझा इनसोल्युबल झाला, हे जे इन्ग्रेडियंट ॲड केले त्याच्यामुळे. सो इट इज अगेन युअर इनसोल्युबिलिटी, म्हणजे काय झालं, सोल्युबल पार्टिकल आहे तो हे सगळे फॅक्टर ॲड केल्यानंतर किंवा ह्यातला एखादा फॅक्टर ॲड केल्यानंतर माझा ऑलरेडी डिझॉल्व पार्टिकल आहे तो इनसोल्युबल झाला. ओके, सो दिस बिकम्स युअर इनसोल्युबिलिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर सॉल्वंट ऑर सोल्युट. ओके, सो दिस इज माय युअर फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी. सो फार्मसिस्ट शुड हॅव टू प्रोटेक्ट दिस युअर मेडिसिन्स अगेन्स्ट दिस फॅक्टर लाईक युअर इनसोल्युबिलिटी. फॉर एक्झाम्पल, if a mucilage of acacia and alcohol are put together, the preparation appears to be disaggregated due to the precipitation of acacia in alcohol. ह्याच्यामध्ये acacia काय आहे, अल्कोहोलमध्ये डिझॉल्व होत नाही. फॉर दॅट रिझन acacia नॉट टू बी यूज विथ अल्कोहोल फॉर mucilage of precipitation. मग त्याच्यामध्ये काय करायला लागेल, आपल्याला acacia आहे हा अवॉइड करायला लागेल, बरोबर आहे. सो जर मला acacia काय सस्पेंडिंग एजंट आहे, तर एकतर मला acacia काय करायला लागेल, चेंज करायला लागेल, त्याच्याऐवजी मला दुसरा कुठला तरी सस्पेंडिंग एजंट ॲड करायला लागेल. सो इफ यू सी अनदर एक्झाम्पल, इन अ लिक्विड प्रिपरेशन कंटेनिंग डिफ्युजेबल सॉलिड सस्पेन्शन प्रोड्यूस इज सेटल क्विकली फ्रॉम विच युनिफॉर्म डोस कॅन नॉट बी पोर्ड आउट. ओके, एखादं सस्पेन्शन बघा, त्याची जर सस्पेन्शनमध्ये तुम्हाला माहिती आहे की सॉलिड पार्टिकल याचे इनसोल्युबल फॉर्ममध्ये असतात आणि इव्हनली डिस्ट्रीब्युटेड असतात. आता सपोज टू बी त्याची थिकनेस आहे ही काय आहे, विस्कोसिटी आहे, सस्पेन्शनची कमी आहे, आणि त्याच्यामुळे काय होतं, हे सॉलिड पार्टिकल्स आहेत हे सेटल डाऊन होत आहे तुमच्या बॉटम ऑफ दॅट प्रिपरेशन. सो त्याच्यामध्ये जर हे मला अवॉइड करायचं असेल तर मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये अजून सस्पेन्शिंग और थिकनिंग एजंट किंवा विस्कोसिटी बिल्डर मी जर ॲड केला तर काय होणार आहे, हे जे पार्टिकल्स इनसोल्युबल फॉर्मॅटमध्ये आहेत ह्यांचं सेटलिंग डाऊनचा जो रेट आहे तो कमी करता येईल. ओके, सो सच काइंड ऑफ रेमिडीज आय कॅन ॲड ओव्हर हियर. सो दिस इज युअर इनसोल्युबिलिटी अँड वी हॅव टू ओमिट आउट फ्रॉम अवर फॉर्म्युलेशन while formulating any drug. Then these are the others example for your physical incompatibility. For example, your precipitation. So if you see the precipitation of the mucilage or the albuminous substances and some metallic salts of aqueous solutions upon addition of alcohol takes place. Right, so जेव्हा आपण अल्कोहोल ॲड करतो तेव्हा त्यांचं जे किंवा मेटलिक साल्ट जेव्हा ॲड करतो अल्कोहोलमध्ये तेव्हा जे म्युसिलिजियस किंवा अल्बुमिनियस सबस्टन्सेस असतात त्यांचं काय होतं, प्रेसिपिटेशन होतं. फॉर एक्झाम्पल, द प्रेसिपिटेशन ऑफ कॅम्फर इन कॅम्फर वॉटर ऑकर्स वेन मेटॅलिक साल्ट्स आर ॲडेड. जेव्हा कॅम्फर वॉटरमध्ये आपण मेटॅलिक साल्ट्स जेव्हा ॲड करतो, आता आय होप यू अंडरस्टूड व्हॉट इज मीन बाय मेटॅलिक साल्ट. सो जर कॅम्फर वॉटर असेल, अरोमॅटिक वॉटरमध्ये समजा मी कॅम्फर वॉटर ॲज अ सॉल्वंट यूज करतो आहे, आणि समजा जर मला एखाद्या फॉर्म्युलेशनमध्ये जर मेटॅलिक साल्ट्स ॲड करायला लागले तर काय होणार आहे, त्याच्यामधलं जे कॅम्फर आहे ते काय होणार आहे, प्रेसिपिटेशन होणार आहे. ओके, देन ऑल्सो द प्रेसिपिटेशन ऑफ होलाटाईल ऑइल इन अरोमॅटिक वॉटर व्हेन मेटॅलिक साल्ट्स आर डिझॉल्व इन लिक्विड. आता समजा जर
अरोमॅटिक वॉटर आहे त्याच्यामध्ये आपण व्होलाटाईल ऑल ॲड केलं. When we add metallic salts in that preparation, the precipitation of your volatile oil get. म्हणजे जे अरोमॅटिक वॉटर्समध्ये जे व्होलाटाईल सॉइल्स आहेत, जसं एक मी एक्झाम्पल एक तुम्हाला सांगितलं होतं मोनोफिजिक लिक्विड डोसेज फॉर्मच्या एक्स्ट्रॅक्शनच्या वेळी किंवा अरोमॅटिक वॉटर्स कसे बनवतात ते मी तुम्हाला एक सांगितलं होतं एक्झाम्पल, ते तुम्ही त्या लेक्चरमध्ये जाऊन बघू शकता अरोमॅटिक वॉटर कसे प्रिपेअर केले जातात. ओके, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ते कंडेन्स केलेले जे व्हेपर्स आहेत ते ऑइल फॉर्ममध्ये असणार आहेत त्या अरोमॅटिक वॉटरमध्ये. सो त्याच्यामध्ये जेव्हा मी मेटॅलिक साल्ट जेव्हा ॲड करणार आहे तर ते व्होलाटाईल ऑइल्स जे आहेत ते काय होणार आहेत किंवा व्हेजिटेबल्स ऑइल जे आहेत ते काय होणार आहेत, प्रेसिपिटेशन होणार आहे. सो सच काइंड ऑफ प्रेसिपिटेशन इट बिकम्स युअर फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी. सो इन दॅट केस वी हॅव टू अवॉइड सच काइंड ऑफ ॲडिशन ऑफ मेटॅलिक आयन्स. देन द नेक्स्ट physical incompatibility is separation of immiscible liquid. So oil dissolved in alcohol usually separates on addition of water. For example, of oil are immiscible with water and thus they are emulsified or solubilized. So apan ekada emulsion banavla ki ekada formulation solution je banavla tyachyamade oil ani alcohol he system ahe. ठीक आहे, तर ऑइल बऱ्यापैकी अल्कोहोलमध्ये इमर्स होत आहे किंवा सोल्युबिलाइज होत आहे, पण जेव्हा मी जर त्या सेम फॉर्म्युलेशनमध्ये जर सपोज टू बी वॉटर ॲड केलं तर काय होणार आहे, ऑइल आहे हे सेपरेट आउट होणार आहे, हे इमिसिबल पार्ट आहे हा सेपरेट आउट होणार आहे. अल्कोहोल आणि वॉटर मिसिबल होणार त्या कंडिशनमध्ये आणि ऑइल आहे तो इमिसिबल पार्ट जो आहे तो सेपरेट आउट होणार आहे. अँड दिस इज बिकम्स युअर फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी. फॉर एक्झाम्पल आय कॅन से इन दिस द स्पिरिट ethyl nitrate separates and floats as a layer when substantial proportion of potassium citrate in the presence of precipitation. Again I can give one more example. In the preparation of castor oil emulsion, jeva apan castor oil emulsion prepare karto, the oil is not soluble in water, hence gum acacia is added to prepare stable emulsion. Ata jeva कॅस्टर ऑइल इमल्शन जेव्हा मला बनवायचं असतं तेव्हा कॅस्टर ऑइल आणि वॉटर हे कम्प्लिटली मिसिबल नाही आहेत. सो मी ह्या कंडिशनमध्ये मी काय करणार आहे, इमल्सिफाईंग एजंट ॲड करणार आहे आणि इमिसिबल जे लिक्विड कंटेंट होता तो की पार्ट होता तो मी त्याला इन्कॉर्पोरेट करून मिसिबल करणार आहे. ओके, सो सच काइंड ऑफ इमिसिबल लेअर विल बी युअर फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी. सो इन दॅट केस इमिसिबल लेअर शूड हॅव नॉट टू बी सेपरेट आउट फ्रॉम युअर प्रिपरेशन. म्हणजे तुम्ही जे प्रिपरेशन बनवलं आहे त्या प्रिपरेशनमध्ये हा जो सेपरेट लेयर जो आहे हा जो मी डार्क केलेला आहे हा सेपरेट लेयर हा तुमच्या फॉर्ममध्ये दिसला नाही पाहिजे. म्हणजे हा ऑइल लेयर जो आहे हा तुमच्या याच्यामध्ये दिसला नाही पाहिजे. हे दोन लेयर मला एका सिंगल होमोजिनियस लेयरमध्ये बनवायचे आहेत आणि माझं सोल्युशन आहे हे होमोजिनियस सोल्युशन मला ह्या पद्धतीमध्ये इथे पाहिजे. तर मी त्याला म्हणू शकतो प्रॉपर फॉर्म्युलेशन, अदरवाइज इट विल बी युअर इनकम्पॅटिबिलिटी. ओके, देन युअर लिक्विफिकेशन ऑफ सॉलिड इन्ग्रेडियंट्स. म्हणजे काय, एखादे जसं मी पावडर डोसेज फॉर्म जेव्हा आपण बघितलंय पावडर डोसेज फॉर्ममध्ये काय बघितलं, डेलिक्युसेंट पावडर बघितलं किंवा युटेक्टिक मिक्सचर बघितले, तर त्याच्यामध्ये काय होतं, सपोज टू बी हा एक इन्ग्रेडियंट आहे त्याला मी मेंथॉल असं म्हणतोय आणि दुसरा इन्ग्रेडियंट आहे सेकंड पावडर. सो जेव्हा मी हे दोन पावडर मिक्स करणार आहे, ओके, सो व्हॉट हॅपन एक्झॅक्टली इन दॅट केस, आय कॅन गिव्ह अन एक्झाम्पल ऑफ सॅलोन अँड इन दिस आय कॅन से ए विल बी युअर मेंथॉल. सो मेंथॉल आणि सॅलोल जेव्हा मी एकत्र करणार आहे तेव्हा काय होणार आहे, हे मेंथॉल पण मी सॉलिड फॉर्ममध्ये घेतला होता आणि सॅलोल पण मी सॉलिड फॉर्म घेतला होता आणि मला एक पावडर मिक्सर क्रिएट करायची होती. पण जेव्हा मी हे दोन इन्ग्रेडियंट एकत्र घेतले तेव्हा काय होणार आहे, आफ्टर मिक्सिंग टू इच अदर द सॉलिड इन्ग्रेडियंट्स ऑफ बोथ द सॉलिड इन्ग्रेडियंट्स गेट कन्व्हर्टेड इन टू द लिक्विड फॉर्म बिकॉज दीज आर द युटेक्टिक मिक्सर. आता युटेक्टिक मिक्सर तुम्हाला झालेला आहे पावडर डोसेज फॉर्ममध्ये.
सो दिस मला अल्टिमेटली बनवायचं काय होतं, पावडर बनवायची होती अँड सगळ्यांना डेफिनेशन माहिती आहे पावडरची, दीज आर द फायनली डिवायडेड सॉलिड पार्टिकल्स. आता जर मेंथॉल आणि सॅलॉल एकत्र केले तर ते काय होणार आहे, लिक्विफिकेशन होणार आहे आणि माझी पावडरची डेफिनेशन आहे ती कुठेतरी व्हायलेट होणार आहे, बरोबर आहे. सो दिस विल बी नॉट युअर पावडर डोसेज फॉर्म, दिस विल बी अवेलेबल नॉट इन अ सॉलिड इन्ग्रेडियंट बिकॉज ऑफ द लिक्विफिकेशन बाय ॲडिंग सच टू इन्ग्रेडियंट्स अँड इट बिकम्स माय फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी बिकॉज माय physical state of my solid ingredient is converted into the liquid ingredient. So that's why such kind of liquefaction of solid ingredient cannot be compatible, and this is an example of your physical incompatibility. So what we can do in this case, we will mix it separately as I have told while during powder dosage form, in that you have to mix menthol separately, or you can mix or pack menthol separately and cellul pack separately, and while dispensing you just mix them by a spatulation method and you can provide as a to the patient, right? So in that case you can avoid such kind of liquefaction. Then wrong form of the ingredient which is to be prescribed, and final one, that is the gelatization. So in the case of wrong form of the ingredient prescribed, so what happened exactly, sometimes alkaloid salts are to be dissolved in a liquid petrol atom, so the resulting in the failure of the dissolve, but by the substituting the alkaloid by the alkaloid salt, okay, so this becomes a complete solution take place. So in this case what happened exactly, the free alkaloids are solubilized in liquid petrol atom, so while alkaloid salts are insoluble. So these are the form which are going to be select of that particular ingredient. So aplyala kutla form ingredient cha jo hava hai tyachyavarti tumcha compatibility ahe kiwa incompatibility hoil ki nahi he tyachyavarti dependent ahe. So you have to select proper form of each and every ingredient. Next incompatibility example is gelatinization. So in this, the solution of acacia is gelatinized by the addition of ferric salt. So in case of collodion is also gelatinized by the addition of phenol. Okay, so emulsion आपल्याला प्रिपेअर करायचं आहे, सगळ्यांनी बघितलंय, तर ते काय आहे, लिक्विड डोसेज फॉर्म आहे. ओके, त्याच्यामध्ये आपल्याला जेलिंग एजंट आपण एकेशिया यूज केलाय, बरोबर आहे. आता एकेशिया यूज केल्यानंतर तो काय करणार आहे, तो सॉरी इमल्शन असेल किंवा सस्पेन्शन असेल, सस्पेन्शनमध्ये काय होत होतं, जे इनसोल्युबल सॉलिड पार्टिकल आहेत त्याला हा जेलिंग एजंट किंवा एकेशिया काय करतोय, कोटिंग करतोय, बरोबर आहे. आणि कोटिंग केल्यानंतर जे सस्पेंडेड फॉर्ममध्ये हे जे अनडिझॉल्व सॉलिड पार्टिकल आहे त्यांना सस्पेंडेड फॉर्ममध्ये करतोय आणि डिस्पर्स करतोय, बरोबर आहे. हे झालं तुमच्या एकेशियाचा रोल. पण अशा कंडिशनमध्ये सपोज टू बी जिलेटिनायझेशनच्या वेळी काय होतं की एकेशिया ह्याचं ते कम्प्लिटली जेल फॉर्मेशन होतं, आणि जेल फॉर्मुलेशन झाल्यामुळे हा एकेशिया ऑलरेडी स्वतःहून हा प्रेसिपिटेट होतो तुमच्या सस्पेन्शनमध्ये. त्याच्यामुळे काय होतं आहे, जे कोटिंग इनसोल्युबल पार्टिकल्सला जे ह्या कंडिशनमध्ये आपल्याला पाहिजे होतं ते कोटिंग होत नाही आहे, आणि जिलेटिनायझेशन होऊन तो एकेशिया प्रेसिपिटेट होऊन तुमच्या फॉर्म्युलेशनमध्ये bottom of that formulation gets settled down. So this kind of incompatibility. So in this case you have to coat your acacia with your proper solvent on that particular drug. So you have to avoid such kind of gelatinization. If there is a gelatinization, it's definitely your physical incompatibility. Then there are the remedies for the physical incompatibility. First one is your omission of important ingredient of line therapeutic value, then addition of an inner ingredient to correct the difficulty, right? So if there is a difficulty, you have to add the inert ingredient, right? So all the excipients
which are going to be added, for example, your organoleptic excipients, humectants, or whatever excipients you have to add, it should be the inert. Since it is inert, it cannot be interact with your other ingredients, right? Then alteration in the solvent used, so substituting alcohol or glycerin for water or vice versa. So upon alteration काय करणार आहोत ह्याच्यावरती आपला डिपेंड आहे. समजा सपोज टू बी जसं तुम्ही बघितलं पिप्रेझिन सायकल किंवा मँडल्स पेंट थ्रोट पेंट मध्ये आयोडीन आहे हा वॉटर मध्ये डिझॉल्व होत नव्हता म्हणून मी काय केलं त्याच्यासाठी को सॉल्वंट यूज केला अल्कोहोल. सो सच काइंड ऑफ अल्टरेशन शुड बी देअर द चेंज इन ऑर्डर ऑफ मिल्किंग द इन्ग्रेडियंट. सो इमल्शन तुम्ही प्रिपेअर केलेलं आहे लिक्विड पॅराफिन इमल्शन केलं आहे. आता इमल्शन मध्ये तुम्हाला माहिती आहे की प्रायमरी इमल्शन झाल्याशिवाय आपलं फायनल इमल्शन प्रिपेअर होणार नाही आहे. सो बऱ्याच जणांचं इथे काय झालं होतं त्यांनी पटापट इमल्शन करण्याच्या मानगणीमध्ये प्रायमरी इमल्शन होऊन नाही दिलं आणि ऑर्डर थोडासा इकडे तिकडे झाला. आता सपोज टू बी जर ऑर्डर आपण इन्ग्रेडियंटचा जर चेंज केला तर डेफिनेटली प्रायमरी इमल्शन बनणार नाही आहे. सो फॉर दॅट पर्पज यू हॅव टू मेंटेन युअर मिक्सिंग ऑर्डर ॲज वेल ॲज द टाईम ड्युरेशन of your mixing. So at that time you can produce a primary emulsion and add you will get a proper emulsion. Otherwise you will get a two distinct phase which is a kind of your immiscible physical incompatibility. म्हणजे त्याच्यामध्ये इमिसिबिलिटी होणार आहे आणि हा तुमचा फिजिकल इनकम्पॅटिबिलिटीचा पार्ट आहे. बऱ्याच जणांनी एक्सपिरियन्स घेतलेला असेल. देन डिस्पेन्सिंग द इन्ग्रेडियंट सेपरेटली. सो दोज कंपाउंड इन्ग्रेडियंट जे आहेत ते एकत्र आल्यावरती केमिकल रिॲक्शन होत असेल किंवा फिजिकल फॉर्म त्यांचे चेंज होत असतील. फॉर एक्झाम्पल युअर मेंथॉल आणि सोलॉल. सो त्यांचं डिस्पेन्सिंग आहे ते सेपरेटली करायचं आहे. सो अकॉर्डिंगली यू वी कॅन अवॉइड फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी. देन चेंज इन अ बल्क ऑफ द प्रिपरेशन. देन यूज ऑफ डिफरंट फॉर्म ऑफ द सेम इन्ग्रेडियंट. जसं मगाशा एक्झाम्पलमध्ये बघितलं की आपल्याला जे इन्ग्रेडियंट घ्यायचे आहेत त्यांचे फॉर्म आपल्याला व्यवस्थित सिलेक्ट करायचे आहेत. कुठल्या फॉर्ममध्ये आपण त्याला घेतो आहे, ओके, साल्ट फॉर्म असेल किंवा ओरिजिनल फॉर्म असेल. तर ओरिजिनल फॉर्ममध्ये तो कम्पॅटिबल असेल तर आपण ओरिजिनल फॉर्म घेणार. इफ इट इज नॉट कम्पॅटिबल, इट इज इनकम्पॅटिबल इन इज ओरिजिनल फॉर्म, आय विल गो फॉर द साल्ट फॉर्म अँड इन दॅट आय विल युटिलाइज फॉर द फॉर्म्युलेशन. देन ॲडिशन ऑफ सिफ्टिंग एजंट शुड बी देअर अँड ॲडिशन ऑफ इन्ग्रेडियंट विच प्रोमोट्स द सोल्युबिलिटी. ते सोल्युबिलिटी एनहान्समेंट जे इन्ग्रेडियंट आहेत त्या इन्ग्रेडियंटला मी यूज करणार. सो बाय दिस आय कॅन अवॉइड द फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी. सो दीज आर द रेमेडीज फॉर द इनकम्पॅटिबिलिटी. अल्सॉंग विथ आय कॅन अवॉइड द इनकम्पॅटिबिलिटी बाय ऑर्डर ऑफ मिक्सिंग, अल्टरेशन ऑफ सॉल्वंट, देन चेंज इन द फॉर्म ऑफ इन्ग्रेडियंट, देन अल्टरेशन इन द व्हॉल्यूम, देन ॲक्युरेट चॉईस ऑफ इमल्सिफाइंग अँड सस्पेंडिंग एजंट. सो सचेट काइंड ऑफ ॲडिशन इज टू बी देअर सो आय कॅन अवॉइड द फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी. सो आय हॅव यू अंडरस्टूड व्हॉट इज द फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी, व्हॉट आर द एक्झाम्पल्स अंडर द फिजिकल इनकम्पॅटिबिलिटी. यू हॅव टू प्रोव्हाइड द एक्झाम्पल्स ऑफ ईच individual example of physical incompatibility, right? So now I will stop over here. In next lecture we will see chemical incompatibility.